ब्रेकिंग न्यूज बघा, शिवसंपर्क अभियानातच शिंदेंच्या बंडाचे संकेत मिळाले होते. सूत्रांनी ही माहिती दिलेली. महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी विरोधात कमालीची नाराजी एकनाथ शिंदे यांच्यामध्ये होती. फेब्रुवारीतल्या अधिवेशनातच नाराजीचा कडेलोट झालेला होता. याचाच अर्थ, इतक्या दिवसांपासून हे सगळं घडत होतं पण त्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं. मराठवाडा, विदर्भ आणि या ठिकाणी सुद्धा नाराजीचा सूर उमटला होता. शिवसंपर्क अभियानातच शिंदेंच्या बंडाचे संकेत मिळाले होते अशी माहिती सूत्रांकडून मिळते. याच नाराजीचा स्फोट राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीनंतर आता नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीतून झालाय अशी माहिती आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात या शिवसंपर्क अभियानाच्या बैठकांवेळी शिवसेना आमदारांच्या नाराजीचा भडका उडाला होता. नेत्यांसमोर नाराजीचा पाढा वाचून शिवसेनेचे आमदार आणि पदाधिकारी थांबले नाहीत, तर महाविकास आघाडी पक्षाच्या मुळावर येत असल्याचा इशाराही काही जणांनी दिला. शिवसेनेत आतल्यात मोठ्या प्रमाणात खदखद होती. त्याचा कधीही स्फोट होईल असे संकेत त्या अभियानातच मिळाले होते. महाविकास आघाडीऐवजी भाजपबरोबर युती करावी अशी शिवसेनेतल्या बहुसंख्य आमदारांची भूमिका आहे आणि आधीही ती भूमिका होती, पण याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि त्याचा स्फोट अखेर राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीनंतर झालेला आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये महाविकास आघाडी विरोधात जे शिवसेनेचे पदाधिकारी आणि नेते आहेत त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती, मात्र तरीही त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि त्यानंतर हा मोठा राजकीय भूकंप होताना दिसलाय. अगदी, शिवसंपर्क अभियानामध्ये खरं तर या बंडाचे संकेत मिळालेले होते आणि या बंडाचं सगळं मूळ आहे हे शिवसंपर्क अभियानामध्ये खरं तर पुढे येत होतं. फेब्रुवारीमध्ये विधिमंडळ अधिवेशनामध्ये शिवसेना आणि सहयोगी आमदारांच्या नाराजीचा कडेलोट झालेला होता. महाविकास आघाडी विरोधात आणि त्यातही राष्ट्रवादीच्या कारभाराविरोधात तीव्र नाराजी व्यक्त होत होती. प्रत्येक स्थानिक आमदार हा राष्ट्रवादीच्या कारभाराविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत होता, मात्र या नाराजीकडे त्यावेळी दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे आज ही वेळ महाविकास आघाडी सरकारवर आली आहे. नाराजीचा स्फोट राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा पाहायला मिळाला. नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीतून हे सगळं झालं अशी माहिती समोर येते. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी हे शिवसंपर्क अभियान झालं होतं. त्यावेळी बैठका झाल्या होत्या. प्रत्येक शिवसेनेच्या आमदारांना, नेत्यांना शिवसंपर्क अभियानामध्ये सहभागी होण्यासाठी सांगितलेलं होतं आणि त्याचवेळी ह्या सगळ्या नाराजीचा सूर समोर येत होता. हा भडका त्याचवेळी उडालेला. लाल मातीतली कुस्ती म्हणजे